साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। गवस पाणंद इथं जून महिन्यापासून पाण्याची पाईपलाईन लिकेज असून वारंवार सांगूनही लक्ष दिलं जात नाही। पाणी फुकट जात असून ऐन जुलै महिन्यात लोकांना पाणी पुरवठा होत नाही। तसेच सिद्धीवाडा येथील देखील अशीच परिस्थिती असून 4 नंबर शाळा इथंही फुटलेल्या लाईनमुळे पाणी फुकट जात आहे। अधिकाऱ्यांनी यतोसं सांगूनही ते आले नाहीत। लोकांचे आम्हाला फोन येत आहेत, वारंवार सांगूनही नगर परिषद लक्ष देत नाही, अशा शब्दात नगरसेविका स्नेहा नाईक यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे। आता गवस पानांच्या इथे जूनमध्ये मी सांगितलेलं लिकेज आहे म्हणून ते रबर बांधून वगैरे ठेवलं आहे। मी वारंवार सांगितलं त्यांना, तरी पण अजून ते झालं नाही आहे। आता 2 महिने होत आले आहेत, ते पाणी तसंच चालू आहे। लोकांना इथे जुलै महिन्याला पाणी भेटत नाही आणि तिथे असं पाणी आमचं वाया जात आहे। आता आधी परत आणि एक सिद्धीवाड्यामध्ये परत 4 दिवस झाले पाणी लिकेज आहे आणि ते पण मी 2 दिवस सांगते, पण ते पण अजून काम झालेलं नाही आहे। अजून 4 नंबर शाळेच्या खाली आत्ता मी फोन लावला, तिथे पण येतो म्हणून सांगितलंय, पण ते पण अजून काय आले नाही तिथे। मी ते खूप वेळ वाट बघितली आणि मी आता दुसरीकडे आली। गवस पानांच्या इथे सारखेच लोकांना माझा फोन येत असतो की तुम्ही लक्ष देत नाही वार्डमध्ये म्हणून। तर मी वारंवार कळवत असते, पण त्याचं उत्तर मला काही भेटत नाही। मी आता नगराध्यक्ष मॅडमना पण त्या दिवशी ग्रुपवर आमच्या टाकलं आहे, पण तिथूनही काय मला रिप्लाय अजून आलेला नाही आहे।